नमस्ते. मी आज गोडी डाळ करून दाखवते आहे, म्हणजेच वरण. ही डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे. ही थोडी घ्यायची अर्धी, आणि ही मूग डाळ आहे. ही मूग डाळ अर्धी वाटी घ्यायची, तुरीची डाळ अर्धी वाटी घ्यायची. कारण ही एकच नाही घ्यायची, कारण ही एकच घेतली तर डाळ कशी पातळसर होणार, आणि ही पण एकच घेतली तर कसं जाडसर, म्हणजे एकदम म्हणजे एक घट्ट एकदम होणार अशी, कारण ही जास्त शिजते म्हणून हे दोन्ही डाळी आहे ना एकत्र करून आपण मिक्सरला लावून घ्यायचे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हे फोडणीसाठी मोहरी आहे. मोहरी कशाला फोडणीसाठी, फोडणी नाही दिली तरी चालते, बिना तेलाची सुद्धा डाळ बनवतात गोडी. हे जिरं आहे वाटायला. ही लसूण आहे. हा एक कांदा घेतला आहे छोटासा, म्हणजे गोडी डाळ केली ना वरण तर त्याच्यामध्ये कांदा लागतो. आणि कोथिंबीर आहे. आणि हे ओलं खोबरं आहे नारळाचं. हे तेल आहे आणि हळद आहे. हे डाळी आहेत ना, ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी एकत्र करून आहे ना मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे. हे पाणी टाकून आहे ना असं स्वच्छ धुवायचे चांगले, असे चांगले चोळून चोळून धुवायचे, कारण त्यामध्ये कसं आहे पावडर मारलेली असते ना त्याच्यासाठी. हे तर पाणी एकदा गाळून काढते आणि नंतर परत दुसरं पाणी होते. हे परत असं स्वच्छ पाणी घ्यायचं आणि परत असं एकदा चांगलं धुवायचं. जोपर्यंत असं खराब पाणी येतो ना तेवढं टाकून द्यायचं. चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मिक्सरला लावायची. हे परत स्वच्छ पाणी घेतलं आहे मी आता. मी म्हटलं मिक्सरला लावायचं आहे, कारण ते मसाला मिक्सरला लावायचा आहे ना, म्हणजे तेच बोलली मी असं. म्हणजे ही आता डाळ आहे ना कुकरला शिजायला लावते आहे मी. आता ही डाळ आहे ना कुकरला लावते. 3 शिट्या चांगले करून घेते आणि मग तेच बाकीचं वाटायचं सामान आहे ना ते मिक्सरला बारीक वाटून घेते. तोपर्यंत 3 शिट्या होऊन जातील, म्हणजे कसं लगेच डाळ कुकर थंड होईल तोपर्यंत मग फोडणी देता येईल. हे डाळ शिजायला लावले आहे कुकरमध्ये. याला तर 3-4 शिट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत मी हे वाटायचं आहे ना ते वाटून घ्यायला मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं सामान टाकते. हा कांदा आहे, एक कांदा घेतला आहे. हे 4 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये जास्त लसूण नाही घ्यायची, कारण जास्त लसूणचा वास येतो म्हणून. ही कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि हे ओलं खोबरं. डाळीला आहे ना खोबरं लागतो. फक्त त्याचं डाळीचं काय असतं, फोडणी नाही दिली तरी चालेल, म्हणजे कोणाला म्हणजे आजारी माणूस असेल तर तेलकट तिखट खायचं नसतं ना, त्याच्यामुळे कसं फोडणी न देता सुद्धा आपण करू शकतो. आणि हे थोडंसं असं जिरं घ्यायचं आणि हळद. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते, तोपर्यंत कुकरला शिट्या होती. ही बघा, ही डाळ अशी शिजवून घेतली आहे कुकरला. 3-4 शिट्या काढून घ्यायच्या. हे बघा अशी शिजवून घेतली आहे. आणि हे मसाला पण हा बघा मिक्सरला वाटून घेतला आहे सर्व. कांदा, खोबरं, लसूण आणि जिरं, हे सगळं हळद, हे सगळं असं वाटून घ्यायचं पाणी टाकून चांगलं सरसरीत करून. आणि हे कसं तांदळाचं पीठ घेतलं आहे का, ते म्हणजे थोडंसं लावलं ना म्हणजे तर घट्टपणा येईल आणि आपल्याला म्हणजे पाहिजे तेवढी अशी पुरेशी डाळ पण होते, म्हणून त्याच्यासाठी हे मिळून येण्यासाठी, आणि म्हणजे त्याच्यामुळे डाळ पण थोडी वाढते, अशासाठी घ्यायची. नाही घेतलं तरी चालेल, म्हणजे आपण कमी डाळ असेल, जास्त माणसं असतील तर असं हे पीठ घेतात. आणि तुम्हाला एक आता कारण सांगते. हा मी टोप ठेवला आहे. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकून आणि हे तेल टाकून, ही मोहरी टाकणार, त्याच्यानंतर हे तेल टाकणार, म्हणजे झाली डाळ फोडणीची. पण हे दुसरा प्रकार आहे असा डाळीचा, की समजा कोण घरात आजारी असतो, तेलकट तिखट नाही पाहिजे असेल ना, तर ह्याला फोडणी नाही द्यायची ह्या डाळीला, कारण हे गोडे वरण आहे ना, हे कसं म्हणजे बिना तेलाचंच करायचं असतं. पण ह्याला मी आता तुम्हाला दाखवते फोडणी देऊन, पण मी सांगते ह्याला फोडणी नाही दिली तरी चालेल. असं म्हणजे साधं वरण, म्हणजे गावच्या पद्धतीचं ह्याला साधं वरण बोलतात. हे भांडं तापलं आहे, टोप ठेवला आहे आणि तो तापला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. ही अशी मोहरी तडतडायला लागली ना, वास येतो, तडतडायला लागली की त्याच्यामध्ये असं तेल टाकायचं.
तेल पण कसं कमी वापरायचं जरा, म्हणजे कसं आहे बिना डाळीची म्हणजे फोडणीची डाळ आहे ना, म्हणजे झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा. गॅस मी बारीक केलाय ना, तो आता गॅस थोडासा वाढवते, म्हणजे थोडी म्हणजे तेलामध्ये मोहरी भाजली पाहिजे ना, ती भाजले मोहरी पहिलीच. आता मी गॅस बारीक करते, झाकण खोलते. हे पहिलं आहे ना, हे वाटप टाकायचं त्याच्यामध्ये. हा जो मसाला बनवलाय ना, हा मसाला पहिला तेलामध्ये टाकायचा, कारण तो पहिला तेलामध्ये आहे ना जरा शिजायला द्यायचा. का, त्याच्यामध्ये कांदा आहे. कांद्यामुळे ना डाळ खराब होऊ शकते, कारण सकाळची डाळ संध्याकाळी राहत नाही. आणि आपण अशीच टाकली तर, म्हणजे बिना हे तेलामध्ये टाकलं तर, आणि आता पण तेलामध्ये मी पहिलं टाकते ना, ही डाळ तुमची सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशी राहू शकते. हा मसाला आहे ना, हा पहिला असा तेलामध्ये टाकायचा. गॅस फास्ट करते. आता झाकण काढते. हे बघा, हे असं मसाला आहे ना, हा मसाला आहे ना असं तेलामध्ये चांगला भाजू द्यायचा गॅस फास्ट करून. तर त्याच्यामध्ये कांदा आहे ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आता कांदा टाकला ना, मग तो मसाला पहिला असा टाकायचा, शिजवायचा तेलामध्ये, म्हणजे तो कांदा जरा भाजतो. आणि डाळ कशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहू शकते अशी. आता याला थोडा कड आला ना, मग त्याच्यामध्ये मी ती डाळ ओतणार आहे. तर आता कड आलाय, त्याच्यामध्ये आता हे मसाल्याचं पाणी आहे ना ते टाकते. आणि आता त्याच्यामध्ये ही डाळ ओतते. ही डाळ शिजलेली आहे ना, ती अशी ओतायची. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे जेवढी आपल्याला घट्ट पातळ पाहिजे असेल तर तशी करायची. घट्ट पाहिजे तर घट्ट, पातळ पाहिजे तर पातळ. आता अशी डाळ म्हटली ना, तर ही आता एवढ्या डाळीची एवढी झाली, म्हणजे अर्धी वाटी मी घेतली होती ना डाळ, तेवढ्या डाळीची अशी डाळ, म्हणजे हे वरण आता हे एवढं झालं. आणि याच्यामध्ये समजा आपल्याला तर वाढवायची आहे ना, म्हणजे सांगते मी तुम्हाला, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता याच्यामध्ये जर थोडी तुम्हाला वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये आहे ना असं थोडं पाणी घ्यायचं, आणि थोडंसं म्हणजे हे तांदळाचं पीठ आहे, हे असं 2 चमचे घ्यायचं. ते असं हातानेच कालवायचं पटापट, जास्त नाही घ्यायचं, असं थोडंसंच घ्यायचं. आणि ते त्या डाळीमध्ये असं ओतायचं, म्हणजे कशी डाळ पण मिळून येते चांगली. आता डाळीला कड आला ना, म्हणजे आपल्याला घट्ट नको असेल तर घट्ट पाणी बी ओतू शकता, आणि अशी घट्ट पाहिजे तर अशी घट्ट बी ठेवू शकता. कारण ह्याला तांदळाचंच पीठ लावायचं, बाकी कसलं पीठ नाही लावायचं. आणि मी सांगते ना, फोडणी नाही दिली तर आजारी माणूस कोण असेल ना, तर ते डायरेक्ट डाळ आणि वाटप एकत्र करून मीठ टाकून कड काढून घ्यायचा, म्हणजे तेलाची फोडणी नाही द्यायची, म्हणजे घरामध्ये कोण आजारी माणूस असेल तर. आता डाळीमध्ये मीठ टाकते. डाळीला कड आला की डाळ तयार झाली, म्हणजे आपलं वरण. आपल्याला डाळ कशी एवढी पाहिजे असेल तेवढं, म्हणजे आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचा. हे वरण छान लागतो. पण कांदा घेतला ना तर अजून आणखीनच छान होतो. कांदा नाही घेतलात ना तर त्याचा वास पण नाही येणार डाळीचा. याची डाळ बघा असा फेस येतो आणि पटकन ओतून जायला येते, म्हणून आपण कसं फोडणी दिली की लगेच तिथेच उभं राहायचं. आता मी पण अशी इथेच उभी होते. आता कड आलाय, मस्त शिजली आहे. आता मी तुम्हाला ओतून काढून दाखवते. ही आपली गोडी डाळ म्हणजेच वरण तयार झालेलं आहे. असं तुम्ही पण बनवा आणि मस्त मला सांगा.